हे फ्रीज ठेवलंय, त्यात काजू ठेवलाय. हा आणि हळूहळू. हा रॅक आहे रॅक. नमस्कार, इशिका मेजवानी मध्ये स्वागत आहे. आज आपण आपला फ्रीज बघूयात. तर आता तुम्हाला थांब बाबू थांब. आता सगळ्यांना वाटत असेल बघ इशिका उंच कशी झाली. आता मग तुम्हाला त्याचं रहस्य कुठे आहे? इशिका कुठे उभी आहे? खुर्चीवर उभी आहे. मग आता फ्रीज कोण दाखवणार? मम्मी दाखवणार का तू दाखवणार? बरं चला, आज तुम्हाला इशिका फ्रीज दाखवणार आहे. चला. तर आज आपण कोणतीही रेसिपी न बनवता तुम्ही बघू शकता आपला भला मोठा फ्रीज हा मी का घेतला आणि याच्या आतमध्ये मी कसं सगळं ऑर्गनाइज केलं हे तुम्हाला आज मी सांगणार आहे. आणि थोडी या फ्रीज बद्दल देखील मी तुम्हाला माहिती देणार आहे. कोणतीही मी ऍड नाही करत आहे या फ्रीजची. मी फक्त तुम्हाला सांगणार आहे की मी फ्रीज कसा घेतला, का घेतला आणि आतमध्ये सगळं मी सामान कसं लावलंय ते सांगणार आहे. याच्या आधी देखील म्हणजे आपला जो छोटा फ्रीज होता ना तो एवढा होता. तर त्याची देखील लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देईन मी, की तो फ्रीज पण मी कसा ऑर्गनाइज केला होता, कसं सर्व मी सामान लावलं होतं छोटा असून पण, आणि भाज्या कशा मी स्टोअर करायची आणल्यानंतर म्हणजे त्या जास्तीत जास्त काळ टिकतील याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तो जो आपला लहान फ्रीज होता ना पहिला, तो मला असा बिघडलेला वगैरे नव्हता, पण आपलं रेसिपीचं चॅनल चालू केल्यापासून ना बऱ्याचशा गोष्टी मला स्टॉक मध्ये आणून ठेवायला लागतात, म्हणजे स्टोअर करून ठेवायला लागतात फ्रीज मध्ये. आणि म्हणून तो फ्रीज ना मला खूप लहान पडायला लागला आणि मग म्हणून तो फ्रीज आम्ही सेल करून टाकला. आणि मग तेव्हा आम्ही हा मोठा फ्रीज घेतला, कारण याच्यामध्ये ना बऱ्याचशा गोष्टी राहतात आणि हा एवढा मोठा फ्रीज घ्यायचा पण आमचा काही असं प्लॅनिंग नव्हता. जो रेग्युलर साईज मध्ये येतो ना डबल डोरचा फ्रीज, तो घ्यायचा आम्ही विचार केला होता. पण तिथे जेव्हा आम्ही गेलो ना घ्यायला, तेव्हा आता जेव्हा आपण वस्तू कोणती घेतो, आता एक्झाम्पल फ्रीजच म्हणा, फ्रीज जेव्हा आपण घेतो तेव्हा आपण ओपन करून बघतो त्याच्या आतले रॅक कसे आहेत, स्टँड कसे आहेत, म्हणजे आपल्याला कम्फर्टेबल आहेत का. तर तो फ्रीज असं काय मला कम्फर्टेबल नाही वाटला, म्हणजे पहिल्या फ्रीजच्या हिशोबाने लहानच वाटला. म्हणजे फक्त काय डबल डोर होता पण बाकी सर्व आतमध्ये रॅक वगैरे सेमच वाटत होते. मग त्याच्यानंतर बॅक साईडला हे सर्व मोठे फ्रीज होते. तर हे पण आम्ही फ्रीज बघितले, म्हणजे बरेचसे कंपनी होते. हायरचा होता, पॅनासोनिकचा होता आणि हा व्हर्लपूलचा. तर व्हर्लपूल कशी म्हणजे आपल्या ऐकण्यामध्ये खूप अशी जुनी कंपनी आहे आणि माझ्या घरी ही वॉशिंग मशीन पण आहे ना ती व्हर्लपूलचीच आहे. आणि माझ्या माहेरी देखील बऱ्याचशा व्हर्लपूलच्या कंपनी आहेत, त्यामुळे माहिती होतं की व्हर्लपूलच्या म्हणजे वस्तू ज्या असतात त्या चांगल्या टिकतात, चांगल्या असतात. मी अशी कोणतीही ऍड नाही करत आहे, मी फक्त तुम्हाला माहिती देते म्हणजे जेवढी मला माहिती आहे. त्यामुळे म्हटलं व्हर्लपूलचाच घ्यायचा. मग या फ्रीज मधले मला रॅक म्हणा किंवा स्टँड वगैरे मला कम्फर्टेबल वाटले, कारण या सर्व वस्तू आहेत ना आपल्या लेडीज लोकांच्या वापरामध्ये खूप असतात, त्यामुळे आपल्याला कम्फर्टेबल असणं खूप महत्वाचं आहे. आणि म्हणूनच म्हटलं हाच फ्रीज घ्यायचा. पण तरी मला जेव्हा हा फ्रीज आवडला ना तेव्हा मिस्टरांना थोडा विचार करत होते घेऊ का नको, कारण तुम्ही बघत असाल आपल्या या वॉलला या स्वामींचा फोटो आपला आहे आणि या स्वामींच्या फोटोमुळेच मला थोडा मीडियम साईजचा फ्रीज घ्यायचा होता. म्हणजे फ्रेम आपली एवढी होती साधारण, तर त्याच्या खालीच मला येईल एवढाच फ्रीज घ्यायचा होता. पण तो मला आवडला नाही, कारण आपण एकदाच इन्व्हेस्टमेंट करतो, एकदा म्हणजे आता अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू घेतल्यानंतर आपण त्या 5-10 वर्ष तरी वापरतो, म्हणजे आपल्याला आवडतील असंच घेणं गरजेचं आहे. तर त्यामुळे म्हटलं आपण फ्रीज हा मोठाच घेऊया आणि मला हा फ्रीज खूप आवडलेला, म्हणून म्हटलं हाच फ्रीज आपण घ्यायचा. तर मग नंतर मिस्टर म्हणाले ठीक आहे, आपण स्वामींचा जो फोटो आहे ना तो आपण या ठिकाणी हॉरिझॉन्टल करू, म्हणजे या मापामध्ये आपण तो बनवून घेऊ. तर आता तात्पुरता मी ते वरती ठेवून दिलंय, तर तो लवकरच आम्ही हॉरिझॉन्टल साईज मध्ये करून घेणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मी काही इथे शोपीस ठेवलेत, कारण हा फ्रीज उंच असल्यामुळे म्हणजे खूपच उंच आहे. आता ह्याची हाईट साधारण 5.9 ते 6 फूटच्या आसपास आहे, म्हणजे माझी हाईट 5.7 आहे, तर त्याच्यावरती हा फ्रीज आहे, तर 6 फूटच्या आसपास फ्रीज आहे. तर त्यामुळे शोपीस दिसणार नाही म्हणून मी ते कॉर्नरला ठेवले. तुम्ही बघू शकता ते डक वगैरे ठेवलेत मी इथे. छोटासा किल्ला आहे आणि आपले लहान फ्रीज वरती जे शंकर भगवान होते ते इथे मी वरती ठेवलेत, कारण हा फ्रीज मी आताच घेतलाय, मला वाटतं 1-1.5 महिना झाला असेल, त्यामुळे अजून काय असं वरती सेटअप नाही लावलाय. पण लवकरच मी असं ऑनलाईन काहीतरी परचेस करणार आहे, म्हणजे शोपीस वगैरे ठेवायला. मग त्याच्यावरती आम्ही हे शंकर भगवान ठेवू, त्या हिशोबाने असं काहीतरी शोपीस घेऊ आम्ही ऑनलाईन, तेव्हा मग हे ठेवू आम्ही. तर तात्पुरतं वरतीच ठेवलंय. तर आता मी तुम्हाला, आणि ह्याच्यामध्ये ना या फ्रीज मध्ये अजून एक कलर होता ब्लॅक कलर,
तर मी म्हटलं आपण सिल्वर कलर घेऊया, कारण ब्लॅक कलर एवढा चांगला दिसत नव्हता, त्यामुळे मी सिल्वर कलर घेतला. आणि सिल्वर कलर मी यासाठी घेतलाय ना की याच्यावरती जरी काही क्रॅशेस वगैरे पडले ना तरी ते दिसणार नाहीत. आणि ब्लॅक कलर कसं डार्क असल्यामुळे त्याच्यावरती लगेच काही क्रॅशेस वगैरे दिसून येतात, म्हणून मी सिल्वर कलर घेतलाय. आणि याची जी काय सेटिंग आहे ना, म्हणजे फ्रीजच्या आतली, म्हणजे आपल्याला जर असं कूल कमी किंवा जास्त करायचं असेल किंवा बाकीची काय जी सेटिंग आहे ना, ही पहिल्याच्या फ्रीजमध्ये आतमध्ये असायची, पण आता इथे वरती आहे. तर ही देखील मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते. आणि हे तर मी तुम्हाला आता सेटिंग दाखवते शॉर्टमध्ये. पण हे जे प्लॅस्टिक आहेत ना, हे आता तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, कारण घरात जर आपलं लहान मुलं असतं ना तर या सर्व गोष्टी होतातच. हे ऑलरेडी इशिकाने आमच्या जे वरचे निघालेले अर्ध इशिकाने काढलेले आहे, पण बाकीचं जे प्लॅस्टिक आहे हे आम्ही असंच ठेवून दिलंय, काढलं नाहीये. कारण ही जी आपली फ्रीजची बॉडी आहे ना ही चांगली राहील, कोणतेही स्क्रॅचेस वगैरे येणार नाहीत, म्हणून आम्ही प्लॅस्टिक ठेवून दिलंय. जेव्हा ते स्वतःहून निघेल तेव्हा निघेल, पण म्हटलं काढायचं नाही, तेवढं आपला फ्रीज देखील चांगलं राहील. आणि लहान मुलं असल्यावर तुम्हाला माहिती असतं याच्यावर काहीतरी गिरवणं किंवा स्क्रॅचेस काढणं, त्यामुळे ठेवून दिलंय प्लॅस्टिक. का तर आपली वस्तू चांगली राहावी म्हणून हे ठेवून दिलंय. आता मी तुम्हाला इथे शॉर्ट मध्ये सेटिंग सांगते याची. मला जास्त काही माहिती नाही, मिस्टरांनाच माहिती आहे, पण जेवढं मला माहिती तेवढी मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही इथे बघतच असाल की फ्रीज वरतीच, म्हणजे बऱ्याचशा फ्रीज वरती आता वरतीच सर्व इथे सेटिंग येते. जे काही मोड असतात आपण ऑपरेट करतोय सर्व फ्रीज वरती येतात. पण पहिले जे फ्रीज होते ना जुने, म्हणजे आपल्या काळाला जे फ्रीज होते पहिले, तर त्या फ्रीजच्या आतमध्येच ते बटन असायचे फिरवायचे. ते पण अशी काही सेटिंग नसायची 1 2 3 अशी, फक्त त्याच्यावरती ते नंबर्स असायचे, 1 वर ठेवायचं का 2 वर. पण आता सर्व जमाना आपला डिजिटल असल्यामुळे हे सर्व डिजिटल ऑप्शन, सर्व डिजिटल हे सगळं वरतीच येतं. आणि जेव्हा मी हा फ्रीज घेतला ना तेव्हा त्यांच्या कंपनी थ्रू एक मुलगा आला होता, म्हणजे गाईड करण्यासाठी की कसे सर्व ऑप्शन आपण ऑपरेट करायचे. तर त्याने आम्हाला हे 2 जे मोड आहेत, ऑल सीझन आणि एनर्जी सेवर, हेच जास्त आम्हाला सांगितले की हेच आपल्याला जास्त युजेबल आहेत. बाकीचे पण आहेत, पण ते का आपल्याला रेग्युलर यूज नाही होत. तर हा ऑल सीझन आहे ना, हा तिन्ही सीझन वरती ऑपरेट होतो, म्हणजे पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा. तर त्यामुळे ते मी ऑल सीझन वरतीच ठेवून दिले. आणि जर कधी बाय चान्स आम्ही 2-3 दिवसासाठी बाहेर गेलो किंवा जास्त दिवसासाठी बाहेर गेलो ना, तर इथे एनर्जी सेवर म्हणून एक मोड आहे, त्या मोडवरती आम्ही हा फ्रीज ठेवून देतो. म्हणजे जास्त या फ्रीजची पॉवर यूज नाही होत, म्हणून ते एनर्जी सेवर म्हणून मोड आहे, त्या मोडवरती ठेवून देतो. आणि याच्यामध्ये एक सिस्टम चांगली आहे की, म्हणजे खास करून लहान मुलांसाठी आहे. आता कधी आपल्याला समजा ऑपरेट करताना लहान मुलांनी बघितलं, हे बघा आता मी तुम्हाला दाखवते, हे आता आपण काही असं प्रेस करतोय बटन, ते बीपचा असा आवाज येतो. तर लहान मुलांना काय मध्येच चाळे सुचतात, जसे की आमची इशिका आहे, ते मध्येच येऊन खुर्ची घेऊन चढणार आणि मग याची बटणं दाबत बसणार, हे असा आवाज येतो. त्यामुळे एक चांगला ऑप्शन आहे याच्यामध्ये की इथे आपण या मोडचे ते 2 सेकंदासाठी प्रेस करून ठेवलं ना, ही सर्व सिस्टम आहे ना ती लॉक होते. आणि पुन्हा आपण 2 सेकंदासाठी प्रेस करून ठेवलं ना की ती अनलॉक होते. आता ही अनलॉक झाली आहे. तर ही एक सिस्टम मला आवडली या फ्रीज मधली, की लहान मुलांसाठी एक सेफ आहे की जरी त्यांनी काय असं दाबलं ना तरी आपली जे आपण काय मोड होती ठेवलेलं असतं ना ते बदलत नाही, ते एक चांगलं आहे. आणि म्हणूनच आम्ही हा फ्रीज घेताना त्या दुकानामधल्या सेल्समॅनना ती विचारून घेतलं की याच्यामध्ये अशी काही लॉक सिस्टम आहे ना, कारण आमची इशिका एवढी मस्तीखोर आहे ना की ती खुर्ची घेऊन पॅनो वाजवू शकते. आणि जरी कधी हात जरी पोचला आणि पॅनो जरी वाजवला ना तिने, तरी आम्ही सिस्टम लॉक करून ठेवतो. तर त्यामुळे हा एक फायदा आहे, म्हणून आम्ही फिक्स केलं की हाच फ्रीज घ्यायचा. तर आता आपण फ्रीजच्या आतमध्ये कसं ऑर्गनाइज केलंय हे बघून घेऊया. मी तुम्हाला फ्रीज दाखवते. आपला हे काय माहितीये, हे काय मम्मी? ते इलायची पावडर. हा, इलायची पावडर आहे ती. आणि फ्रीज खोल बाळा. हे काय आहे? 4 ओळी. हा, 4 ओळी आहे ती. आणि इकडे दाखव सगळ्यांना. हे काय आहे? बदाम आणि पिस्ता. पिस्ता. अरे पिस्ता आहे, पण ते थोडंसं संपलेलं आहे कारण इशिका खाते. मी पण खाते, पण मी खाते. हा, फ्रीज खोल ना बाळा, सगळ्यांना दाखव. हे फ्रीज ठेवलंय, त्यात काजू ठेवलाय. हा, आणि हळूहळू. हा, आता हे जेमजम आहे, त्यात जेमजमला ब्रेड लावून खायचं. लगेच चांगलं लागणार. आणि लगेच ते काय माहितीये, शेजवान चटणी. शेजवान चटणी. चकली नाही बाबू, चटणी. पण किती जास्त फ्रीज ओपन ठेवला की बीप साऊंड येतो.
बीप साऊंड येतो काय? फ्रीज खोल ना बाळा, फ्रीज खोल अजून फ्रीज अजून खोला. हा बस सोड आता. फ्रीज ठेवलाय. ते काय ठेवलंय सर्व सांग. हे सॉस ठेवलंय एवढं पता. ते नको ते काचेच आहे. हे ह्याच्यात काय ठेवतं माहितीये? ते रॅक आहे बाळा, रॅक. ए थांब मला दे. रॅक आहे रॅक. लॅक इथे. हा त्याचा पूर्ण चटणी टाकायची. हा नाही ठेवले. बरं. आता तुम्हाला मी सॉस ठेवलाय. लंबाडा ठेव. सॉस ठेवला, हे ठेवलं. आता मी सांगते थांब. आता आपण प्रॉपर दाखवूया सगळ्यांना. हा तर आता तुम्ही बघू शकता आपल्या फ्रीज मध्ये बराचसा असं स्पेस आहे, म्हणजे खूपच मोठा स्पेस आहे आतमध्ये. म्हणजे सर्व सामान लावून मी इथे 2 रॅक रिकामी आहेत. हे 2 रॅक मी ते रिकामी यासाठी ठेवलेत, म्हणजे जर काही आपलं जेवण कधी उरलं तर मी इथे ठेवून देते. आणि इथे डोरच्या साईडला तुम्ही बघू शकता, इथे मी सर्व सॉसेसच्या बाटल्या, पाण्याच्या बाटल्या आणि इथे मी ड्रायफ्रुट्स वगैरे ठेवलेले आहेत. हे तुम्हाला मी डिटेलमध्ये आता दाखवतेच. आता मी तुम्हाला फ्रीज कसा स्टोअर केला एकदम फटाफट दाखवलंय, पण आता मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये दाखवते की मी काय काय स्टोअर केलंय फ्रीजमध्ये. पण याच्या आधी आपल्याला फ्रीजचं जे स्विच आहे ना ते ऑफ करावं लागेल. का तर फ्रीज जास्त वेळ आपण ओपन ठेवला ना डोर, तर याच्यामधून एक बीप साऊंड येतं. तर त्यामुळे आपल्याला फ्रीजचं स्विच आहे ना ते ऑफ करावं लागेल. कारण ते स्विच ऑन ठेवलं ना तर आपली व्हिडिओ चालू असताना याच्यामुळे तुम्हाला सारखं बीप साऊंडचा आवाज येत राहील. म्हणून मी आता स्विच ऑफ करते आणि मग तुम्हाला दाखवते की मी याच्यामध्ये काय काय स्टोअर केलंय, काय काय सगळं व्यवस्थित ठेवलंय, तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते. आता तुम्ही या फ्रीजचा बीप साऊंड तर ऐकलाच असेल, म्हणजे डोर जास्त वेळ ओपन राहिला तर बीप साऊंड येतो. तर ही एक सिस्टम मला खूप आवडली की कधी कधी आपण म्हणजे लेडीज लोक जास्त करून आपल्याच यूजला आहे हे. तर आपण कधी घाईमध्ये असतो, जेवण करत असतो, तर त्याच्यामध्ये आपण कधी फ्रीज मधून काही वस्तू काढतो, तर घाईमध्ये आपल्याकडून कधी कधी फ्रीजचा डोर ओपन राहतो. तर तो ओपन राहिल्यानंतर ही बीप साऊंड येते, त्यामुळे आपल्याला कळतं की चुकून आपल्याकडून फ्रीजचा डोर ओपन राहिलाय. किंवा कधी लहान मुलं देखील खेळण्यामध्ये चालू बंद करत असतात, तर तेव्हा पण आपल्याला कळू शकतं की फ्रीजचं डोर ओपन आहे. ही एक सिस्टम चांगली आहे याच्यामधली. तर आता मला फ्रीजचं स्विच ऑफ करावं लागेल, कारण तुम्ही बघितलं असेल की बराच वेळ डोर ओपन राहिला की बीप साऊंड येतो. तर मला फ्रीज आता बंद करावं लागेल. मग मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते की मी कशा प्रकारे याच्यामध्ये काय काय स्टोअर केलंय ते. तर सर्वात प्रथम आपण फ्रीज मधलं इथे फ्रंट सेक्शन मधला या सेक्शन मध्ये बघूयात काय ठेवलंय. म्हणजे पहिल्या सेक्शन मध्ये तर इथे आपण मोठ्या डब्यांपासून सुरुवात करूया. तर या डब्यामध्ये मी सुकी मच्छी ठेवली आहे. मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे मी स्टोअर केली आहे. तर हा जो डब्बा आहे ना, हा मी सुक्या मच्छीसाठीच ठेवलाय. तर याच्यामध्ये 3 प्रकारची मच्छी आहे. याच्यामध्ये मी सुकी करंदी ठेवली आहे, सुके बोंबील आणि सुका जवळा. आणि अशी पेपरमध्ये रॅप करून ठेवली ना की बरेच महिने मच्छी छान अशी टिकते, खराब नाही होत. जवळपास या मच्छीला मी आणून 2 ते 3 महिने झाले, तर ही 5 ते 6 महिन्यापर्यंत छान टिकते अशी व्यवस्थित ठेवली तर. आणि हा डब्बा देखील तुम्ही बघू शकता, आम्ही टप्परवेअरचा डब्बा घेतलाय, जेणेकरून या मच्छीचा वास आहे ना हा फ्रीजमध्ये पसरत नाही, म्हणून असा टाईट झाकणचा मी डब्बा घेतलाय. तर अशा प्लॅस्टिक डब्यामध्ये मी मच्छी व्यवस्थित पॅक करून ठेवली आहे. आणि असा लांबट डबा घेतला, यामुळे काय होतं आपल्याला जागा देखील बरीचशी बाकीची जागा देखील आपल्याला मिळते, काही बाकीचं सामान देखील आपण ठेवू शकतो. आणि तुम्ही बघू शकता मी बरेचसे डबे ग्रे कलरचे घेतलेत, म्हणजे एकच व्यवस्थित सर्व दिसावं म्हणून मी सर्व ग्रे कलरचे डबे घेतलेत. आता हा डबा आपला जागेवर ठेवून देऊयात. आता या डब्यांमध्ये मी या ब्ल्यू कलरच्या डब्यामध्ये मी हिरवी मिरची ठेवली आहे. ही बघा, ही मिरची टिश्यू पेपरमध्ये ठेवली आहे, म्हणजे खराब होऊ नये पाणी लागून, म्हणून असं खालच्या साईडला पण मी टिश्यू पेपर ठेवलाय आणि वरच्या साईडला पण असं टिश्यू पेपर ठेवलाय. आणि मिरच्यात मी व्यवस्थित साफ करून ठेवलंय, म्हणजे जे काय पाण्याचं मॉइश्चर येतं ना डब्याला ते हे टिश्यू पेपर ऑब्झर्व करतं. त्यामुळे असं टिश्यू पेपर ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपल्या मिरच्या आहेत ना बरेच दिवस टिकतात, त्या खराब नाही होत. तशा डब्यामध्ये मी ठेवून दिलेत. आणि इथे तुम्ही बघू शकता एकच डब्बा आहे, पण याच्यामध्ये 4 असे कप्पे आहेत. हे बघा, याला वेगवेगळे असे झाकणं आहेत, म्हणजे पडला तरी याच्या आतलं जे मिक्स नाही होऊ शकत. तर याच्यामध्ये मी अख्खा खडा मसाला ठेवलाय. आता तुम्ही विचार कराल की मी फ्रीजमध्ये का ठेवलंय, तर फ्रीजमध्ये मी यासाठी ठेवलंय, अख्खा खडा मसाला जर फ्रीजमध्ये ठेवला ना तर याला बुरशी नाही पकडत आणि खराब नाही होत, त्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवलाय. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता चक्री फूल आहे, शहाजीर आहे, त्यानंतर मोठी वेलची आहे, त्याच्यानंतर या साईडला
काळी मिरी आणि लवंग मी मिक्स ठेवलंय आणि या कप्प्यात मी ते दालचिनी ठेवली आहे. आता मी असा एकच डबा का घेतलाय की कधी आपल्याला समजा बिर्याणी वगैरे बनवावी लागते ना, तेव्हा आपल्याला हे सगळे अख्खे खडे मसाले वापरात येतात. तर कसा एकच असा डबा घेतला की आपल्याला सोपं जातं, म्हणून मी असा एकच डबा घेतला. त्याच्यामध्ये 4 खण आहेत वेगवेगळे. तर हा खूप युजफुल डबा आहे म्हणून मी असा घेतलाय. तर हे 2 डबे मी इथे ठेवते. जास्त करून यात मी अशी चपटे डबेच वापरते, म्हणजे कसे एकावरती एक डबे आपल्याला ठेवता येतात आणि जागा देखील आपल्याला मिळते दुसरं काही सामान ठेवायला. त्याच्यानंतर आपण मागचे डबे बघूयात. आता तुम्ही बघू शकता कोथिंबीरला देखील असा चपटा डबा घेतलाय. हे बघा लांबट असा, याच्यामध्ये देखील जागा आपल्याला मिळते म्हणून मी असे चपटे डबे घेतलेत. तर कोथिंबीर पण मी कशी स्टोअर केली हे मी तुम्हाला मागच्या जो छोटा फ्रीज होता त्याच्यामध्ये देखील दाखवलं होतं. तर याच्यामध्ये पण देखील मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे कोथिंबीर मी स्टोअर केली आहे. हे बघा. आणि हा डबा देखील टप्परवेअरचा आहे. हे बघा झाकण अगदी टाईट बसतं आणि याच्या आतमध्ये देखील मी टिश्यू पेपर ठेवलाय. याच्या खालच्या बाजूला टिश्यू पेपर ठेवलाय. हे बघा, म्हणजे खालून जर काय पाण्याचं मॉइश्चर पकडतं ना तर ते टिश्यू पेपर ऑब्झर्व करतं आणि आपली कोथिंबीर बरेच दिवस टिकते. हे बघा, आता या कोथिंबीरला जवळपास 7 ते 8 दिवस झालेत, पण कोथिंबीर एकदम फ्रेश आहे. अशी मी व्यवस्थित साफ करून निवडून ठेवली आहे. ही बघा. आणि याच्यावरती देखील मी असं टिश्यू पेपर ठेवते. हे बघा अशा प्रकारे. तुम्ही देखील अशा प्रकारे ठेवा. कोणताही दुसरा प्लॅस्टिकचा डबा असेल ना तरी त्याच्यामध्ये खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला टिश्यू पेपर ठेवा, म्हणजे कोथिंबीर आपली बरेच दिवस टिकते आणि छान अशी फ्रेश राहते. तर हा झाला कोथिंबीरीचा डब्बा. असे डबे मी तुम्हाला का दाखवते, याने ना आपली जागा देखील बरेचशी आपल्याला म्हणजे दुसऱ्या जागेवरती काही ना काही ठेवता येतं म्हणून मी असे चपटे डबे आणलेत. हे बघा. तर आता हा डबा मी इथे ठेवते. त्याच्यानंतर इथे मी हे असे चपटे 2 डबे घेतले तशाच पद्धतीचे. हे बघा. तर याच्यामध्ये आहे कोकम, जे आपल्याला कधी मच्छीसाठी वगैरे यूज होतात. तर हे देखील मी असे डब्बा भरून ठेवलेत. हे मला लागतात त्यामुळे मी असे कोकम देखील भरून ठेवलेत डब्यात. त्याच्यानंतर अशाच एका डब्यामध्ये मी हे चिंच ठेवलेत. चिंच देखील मला मच्छीसाठी वगैरे किंवा कधी आपण आमटी बनवतो सांबार त्यासाठी लागतात. हे बघा. चिंच देखील साठी मी असाच डब्बा घेतलाय चपटा. तो देखील टप्परवेअरचाच आहे. तर हे 2 डबे मी या कोथिंबीरच्या डब्याच्या बाजूला ठेवते. आणि इथे तुम्हाला जे 4 डबे दिसत आहेत ना लहान लहान कलरफुल, याच्यामध्ये मी जिरा पावडर ठेवला एका डब्यामध्ये, एका डब्यामध्ये धने पावडर, एका डब्यामध्ये मी चाट मसाला आणि एका डब्यामध्ये मी खायचा सोडा ठेवलाय. या वस्तू कशा आपल्याला लागतात कधीतरी, म्हणजे जिरा पावडर आणि धणे पावडर तर लागतंच आपल्याला. कुठली आपण समजा चांगली भाजी बनवणार असेल किंवा बिर्याणीमध्ये वगैरे म्हणा त्या गोष्टीमध्ये आपल्याला लागतात. आणि चाट मसाला तर आपल्याला फ्रूटमध्ये म्हणा किंवा कुठले चाटचे पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये लागतात. तर त्यामुळे सर्व वस्तू मी ते वरतीच ठेवल्यात. म्हणजे या सर्व वस्तू आहेत ना या रॅकमध्ये मी ज्या रेग्युलर लागतात ना तिथे मी या सर्व वस्तू ठेवलेल्या आहेत. आणि हे 2 रॅक तुम्हाला मी जसं सांगितलं की रिकामे ठेवले. तर इथे हे धने वगैरे मी ठेवले, धने पावडर, आणि ह्याच्यामध्ये मी अख्खे धने ठेवले जे कधी मच्छीमध्ये वगैरे सारामध्ये वापरायला लागतात म्हणून मी डब्यातच ठेवलेत. धणे पण कसं माहिती आहे आपण बाहेर ठेवले ना की त्याला बुरशी पकडते म्हणून मी फ्रीजमध्येच ठेवलेत. आणि ते पण मी जास्त नाही स्टोअर करत, थोडेसेच घेते डब्यामध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे घेतानाच थोडे घेते, जास्त नाही घेत. आणि त्याच्यानंतर हे सर्व झाले मागचे डबे. त्याच्यानंतर या डब्यामध्ये मी टोमॅटोची चटणी ठेवली आहे, कच्च्या टोमॅटोची. याची देखील मी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तरी मी तुम्हाला या सर्व रेसिपीची लिंक आहे ना प्रत्येक रेसिपीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते आणि प्लेलिस्ट देखील असते. तर तुम्हाला तिथे सर्व रेसिपी बघायला मिळतील. आणि ही रिसेंटलीच आपण रेसिपी अपलोड केलेली आहे, तर ही देखील तुम्ही नक्की बघा. टोमॅटोची चटणी तरी मला वाटतं 5-6 दिवस छान टिकते. अशी फ्रीजमध्ये ठेवली ना व्यवस्थित डब्यात तर ती 5-6 दिवस छान टिकते. म्हणजे कधीतरी जेवणासोबत भाजी वगैरे नसेल तर आपण भात आणि डाळासोबत ही चटणी खाऊ शकतो, म्हणून मी जरा जास्तच बनवून ठेवली आहे. तर ही चटणी इथे ठेवली आहे मी. त्याच्यानंतर हा कढीपत्ता आहे. कढीपत्ता आहे ना असं काचेच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या कोणत्याही डब्यामध्ये ठेवायचा, म्हणजे तो छान फ्रेश राहतो आणि काळा नाही पडत. म्हणून मी असा छान निवडून या डब्यामध्ये ठेवून दिलेला आहे. तुम्ही देखील कढीपत्ता आहे ना असं साफ करून काचेच्या एखाद्या छोट्या बरणीमध्ये भरून ठेवा, म्हणजे तो कढीपत्ता आहे ना जास्त काळ टिकतो, काळा नाही पडत.
तर हा कढीपत्ता इथे ठेवलाय. त्याच्यानंतर इथे मी असे 3 डब्बे सेम घेतलेत. हे बघा, हे देखील ग्रे कलरचेच आहेत. तर एका डब्यामध्ये मी हा हिरव्या मिरचीचा ठेचा ठेवलाय. तर हा हिरव्या मिरचीचा ठेचा आहे ना, हा आम्हाला प्रत्येक पालेभाजीमध्ये लागतो, म्हणून हा माझ्या फ्रीजमध्ये असतोच ठेवलेला. तर इथे मी साधारण पाव किलो मिरचीचा ठेचा बनवून ठेवलाय. तर याची देखील मी रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर याची देखील लिंक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही नक्की चेक करा की मी कशा पद्धतीने सोलापुरी स्टाईल मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. हा माझ्या फ्रीजमध्ये बनवलेलाच असतो, कारण मला प्रत्येक पालेभाजीमध्ये हा मिरचीचा ठेचा लागतो. आणि पालेभाजी माझ्याकडे 1-2 दिवस आड करून मी बनवतेच, आणि म्हणून हा ठेचा मला लागतो. तर हा मी बनवून ठेवते असा. तर आता तुम्हाला हे 3 डब्यात ना सेम दिसतील. हा एक लसणीचा आहे, याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आहे, ही देखील मी तुम्हाला दाखवते ओपन करून. आणि याच्यामध्ये मिरचीचा ठेचा आहे. तर हा 3 डब्यांचा एक सेट वेगळा आहे. आणि ह्याच्यामध्ये चिंच आणि कोकम आहे ना, या 2 डब्यांचा सेट वेगळा आहे. परत कोथिंबीरचा डब्बा हा सेपरेट मला मिळाला. आणि हा जो मच्छीचा डब्बा आहे ना, हा देखील सेपरेट आहे. म्हणजे हा मला पूर्ण एक सेट नाही भेटलाय, असं वेगवेगळ्या डब्यांचा सेटअप मी कलरनुसार घेतलेला आहे. पण याची झाकणं आहेत ना, ती सेम आहेत, फक्त याच्यामध्ये आकारामध्ये फरक आहे. तर मला जसं वस्तू ठेवायच्या होत्या ना, त्या हिशोबाने मी डब्बे घेतलेले आहेत हे. तर या दुसऱ्या डब्यामध्ये मी अशी लसूण सोलून ठेवली आहे, म्हणजे पटकन आपल्याला एखाद्या डाळीमध्ये किंवा भाजीमध्ये फोडणीला घालायची असेल ना, तर पटकन घेऊन आपण टाकू शकतो. म्हणून मी अशी लसूण सोलून ठेवते, म्हणजे पटकन आपलं काम होतं, वेळ आपला वाचतो, म्हणून मी अशी लसूण सोलून ठेवते. त्याच्यानंतर या तिसऱ्या डब्यात आहे आलं लसूणची पेस्ट, ही देखील मी अशी बनवून ठेवते, म्हणजे आपल्याला लगेच कोणत्याही पदार्थामध्ये हवी असेल किंवा एखाद्या कुठल्या भाजीमध्ये वापरायची असेल तर लगेच आपण घेऊन वापरू शकतो. म्हणून मी अशी आलं लसूणची पेस्ट बनवून ठेवते घरी. बाहेरून विकत नाही आणत, कारण त्या आलं लसूणच्या पेस्टला ना असं वेगळाच एक स्मेल येतो, आणि ती म्हणजे कधी काय बनवलेली असते आपल्याला माहीत नसतं. म्हणून अशी ताजी फ्रेश घरी बनवायची. याला चव देखील वेगळी असते आणि याला सुगंध देखील खूप छान येतो, आलं लसूण आपलं फ्रेश असल्यामुळे. त्यामुळे अशी हा डब्बा भरून मी आलं लसूणची पेस्ट बनवून ठेवते. तर याची देखील रेसिपी आम्ही शूट केलेली आहे, अजून अपलोड नाही केली आहे, लवकरच अपलोड करू. तर ती कशी बनवायची आणि जास्तीत जास्त काळ कशी टिकवायची हे देखील मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर याची देखील रेसिपी लवकरच येईल आपल्या चॅनलवर, तर तुम्ही नक्की बघा. तरी अशी डब्बा भरून मी आलं लसूणची पेस्ट बनवली ना, तर मला 1 ते 1.5 महिन्यापर्यंत सहज जाते. तर हा आपला जो वरचा रॅक आहे ना, इथे मी सर्व म्हणजे जे मी बनवतेच या वस्तू त्या सर्व मी इथेच ठेवते. जसं की आलं लसूणची पेस्ट, मिरचीचा ठेचा, लसूण तर आपण सोलून ठेवतो, म्हणजे ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत ना कायमस्वरूपी, त्या मी या वरच्या रॅकवरती ठेवते. तरी तुम्ही आता बघू शकता, इथे पुढे पण बरीचशी जागा आहे. इथे पण आपण काय असं बनवलं तर ठेवू शकतो, पण मी जास्त फ्रीजमध्ये असं किचकट नाही केलंय, थोडं मोकळं मोकळंच ठेवलंय, म्हणजे दिसायला देखील छान दिसतं आणि आपले डबे देखील व्यवस्थित सुटसुटीत राहतात. आणि जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं की हे 2 रॅक मी रिकामीच ठेवते, म्हणजे असंच काय आता इथे तुम्हाला एखादा मिठाईचा बॉक्स दिसतोय असं काय असेल तर मी इथे ठेवते, किंवा उरलेलं जेवण म्हणा ते मी इथे ठेवून देते. पण मी जास्त फ्रीजमध्ये किचकट करतच नाही, आणि जेवण पण मी आम्हाला म्हणजे 2 टाइम पुरेल इतकंच करते, उरेल असं करत नाही. त्यामुळे हे 2 रॅक माझी नेहमीच रिकामी असतात, त्यामुळे फ्रीज देखील छान असा मोकळा मोकळा दिसतो. आणि जरीच कधी म्हणजे आपण नॉनव्हेज बनवतो, चिकन म्हणा किंवा मच्छीचे प्रकार म्हणा, ते जरी कधी उरलं ना खाऊन तरी 2 टाइम, तर आम्ही ते काय करतो फ्रीजमध्ये ठेवत नाही, कारण मला आहे ना फ्रीजमधले असे नॉनव्हेजचे प्रकार ते ठेवून दुसऱ्या दिवशी गरम करून खायला अजिबात आवडत नाही, आणि त्याची टेस्ट देखील लागत नाही. त्यामुळे जरी कधी उरलं ना चिकन वगैरे म्हणा किंवा मच्छीचे प्रकार, असं रसा वगैरे उरला ना, तर आम्ही काय करतो ते भातामध्ये वगैरे मिक्स करतो, आणि माझे सासरे आहेत ना ते प्राण्यांना म्हणजे कुत्र्यांना वगैरे ते खाऊ घालतात. तर असं कधी उरलं ना तर मग ते आम्ही प्राण्यांना खाऊ घालतो, असं कधी फ्रीजमध्ये ठेवत नाही. आता आपण हा पोर्शन बघूया की ह्याच्यामध्ये आपण काय काय ठेवू शकतो. तर हा व्हेरिएबल टेम्परेचर झोन आहे, म्हणजे जे डेअरीचे प्रकार असतात ना, म्हणजे दूध म्हणा, बटर वगैरे असे पदार्थ आपण इथे ठेवू शकतो, फ्रूट वगैरे हे सर्व आपण इथे ठेवू शकतो. तर इथे मी अशा प्रकारे सर्व वस्तू ठेवल्यात. तर या डब्यामध्ये इशिकाचे सर्व चॉकलेट्स वगैरे ठेवलेत, हे बघा. याच्यामध्ये तुम्हाला एक खजूर पण दिसतील, हे कधी मी पाणीपुरी वगैरे बनवते ना त्यासाठी मला लागतात, म्हणून मी इथे
छोट्याशा पॅकेटमध्ये खजूर ठेवलेत. आणि हे सर्व चॉकलेट्स आता संपलेत, पण या डब्यामध्ये चॉकलेट्स असतात कॅडबरी वगैरे. तर एक पसारा दिसू नये म्हणून मी ह्या एका डब्यामध्ये ठेवून देते, म्हणजे आटपशीर दिसतं म्हणून हा एक डब्बा चॉकलेटसाठी ठेवून दिलाय. आणि कोण अशी बरीचशी लहान मुलं वगैरे येतात तर त्यांना मी असं चॉकलेट वगैरे देते, म्हणून हा डब्बा पूर्ण चॉकलेटने भरलेला असतो. त्याच्यानंतर इथे आहे चीजचे स्लाइस. याच्यामध्ये चीजचे स्लाइस आहेत. ते इशिकाला कधीतरी मला चीज पराठा वगैरे बनवून द्यावा लागतो, त्यामुळे हे चीजचे स्लाइस माझ्याकडे असतातच असतात. त्याच्यानंतर इथे आहे हे बटर देखील मी या असं प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवून दिलंय. हे बघा, म्हणजे ते राहतं देखील छान, दिसायला देखील खूप छान दिसतं, आटपशीर राहतं एका साईडला, म्हणून मी या डब्यामध्ये ठेवून दिलंय. मला या अशा सर्व वस्तू आहेत ना अशा आटपशीर लावायला खूप आवडतं, म्हणून मी एकदम सिस्टमॅटिकली लावलंय. कुठेही तुम्हाला असा पसारा किंवा किचकट नाही दिसणार. आणि याच्या खाली आहे समोसाच्या डो शीट्स आहेत, हे मी ठेवून दिलेत. याच्यामध्ये पण बरीचशी जागा इथे आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये पण खूप सामान राहू शकतं, पण जे ठेवायचं तेच मी ठेवते, बाकीचं कुठलंही सामान मी एक्स्ट्रा ठेवत नाही. त्याच्यानंतर तुम्ही ते बघू शकता, इथे सर्व चीजचे प्रकार आहेत. हे चीजचे क्यूब आहेत दोन्ही बॉक्समध्ये. आणि इथे अजून एक एक्स्ट्रा मस्क्याचा छोटा बॉक्स आहे, मी आधी आणला होता. तर चीज मला ना खूप जास्त भरून ठेवावं लागतं, इशिकासाठी पण आणि रेसिपीसाठी पण आपल्या कधीतरी लागतं. आणि माझ्या मिस्टरांना म्हणाला की दुधाचे प्रकार इतके प्रचंड आवडतात ना, म्हणजे चीज म्हणा वगैरे असं काय सँडविचमध्ये वगैरे वापरता येतं, त्यामुळे चीज मी जास्त भरून ठेवते. हे चीजचे क्यूब आहेत आणि चीजचे स्लाइस देखील आहेत. तर हे असं चीज मला जास्तच भरून ठेवावं लागतं. आणि इशिका देखील, तिला असंच देखील खायला खूप आवडतं, म्हणून मी चीज भरपूर भरून ठेवते. तर हा झाला सगळं म्हणजे डेअरीचे प्रकार येतात ना, दूध म्हणा, बटर, चीज, हे सर्व हे ठेवायचं हा रॅक इथे आहे. आणि दूध देखील माझ्याकडे अशा 2 लिटर असतं, म्हणजे 1-1 लिटरच्या 2 बॅगा असतात. इशिकासाठी मला भरून ठेवावं लागतं दूध, नेहमी मी असं दूध आणून ठेवते, तर दूध इकडे असतं. तर हा एक रॅक झाला. आता तुम्हाला असं वाटेल की फ्रीज मी म्हणजे तुम्हाला दाखवायचं त्यासाठी असं फ्रीज एकदम आटपशीर ठेवलाय, पण कधी माझा फ्रीज बघाल तर असा असतो आटपशीर. मी असंच एकदम म्हणजे सामान व्यवस्थित लावून ठेवते. म्हणजे समजा कधी डाळीसाठी फोडणीसाठी लसूण घेतली, कढीपत्ता घेतला, तर तो पुन्हा मी असाच व्यवस्थित जागच्या जागी ठेवून देते, म्हणजे सारखा फ्रीज आपल्याला साफ करावा लागत नाही. जर आपण जेव्हा वस्तू घेतो ना तेव्हाच व्यवस्थित ठेवली की ती व्यवस्थित वस्तू राहते, सारखं आपल्याला साफ करायला लागत नाही. आता मेन महत्त्वाचं म्हणजे आपल्या भाज्या. तर इथे हा व्हेजिटेबल म्हणजेच भाज्या ठेवण्याचा रॅक आहे हा. हे बघा, हा ॲक्च्युली पूर्ण बाहेरपर्यंत खोलू शकतो, पण इथे या फ्रीजच्या बाजूलाच आपला वॉल असल्यामुळे हा दरवाजा एवढाच खोलतो फ्रीजचा. तर एवढं कम्फर्टेबल आहे, म्हणजे मला भाज्या वगैरे काढता येतात. तर याच्यामध्ये मी सर्व भाज्या अशा प्रकारे स्टोअर करून ठेवल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते आता. तर अशा ह्या व्हेजिटेबल्स ठेवण्यासाठी म्हणजेच भाज्या ठेवण्यासाठी ना या अशा जाळीच्या पिशव्या येतात. हे बघा, तर याच्यामध्ये ना भाज्या फ्रेश राहतात आणि दिसायला देखील खूप सुंदर दिसतं, व्यवस्थित राहतं. म्हणजे भाज्या मिक्स नाही होत, अशा सेपरेट भाज्या आपण एका पिशवीमध्ये 2 देखील राहतात, 2 भाज्या देखील राहतात. या पिशवी खूप मोठी आहे, म्हणजे याच्यामध्ये 2 भाज्या राहू शकतात. हे बघा, ही एवढी मोठी पिशवी आहे, याच्यामध्ये 2-3 भाज्या आरामात राहतात. तर अशा प्रकारे याच्यामध्ये मी वांगी ठेवली आहेत. आता ही वांगी देखील मला 5-6 दिवस झाले आणून, पण तशी फ्रेश आहेत, म्हणून मी अशा भाज्यांसाठी पिशव्या आणल्यात. आता असं जरुरी नाही की अशाच म्हणजे जाळीच्या पिशव्या ज्या येतात भाज्यांसाठी त्याच आणल्या पाहिजे. मला जरा असं टिपटाप आणि व्यवस्थित ठेवायला जरा आवडतं आणि जरासं सजवायला आवडतं, म्हणून मी या अशा पिशव्या आणल्यात. या भाजीसाठीच असतात, पण तुम्ही अशा भाज्या कागदामध्ये देखील रॅप करून ठेवू शकता, किंवा आपण भाजी आणतो ना जेव्हा, ज्या प्लॅस्टिकच्या पिशव्या असतात त्याच्यामध्ये देखील ठेवू शकता, त्याच्यामध्ये देखील भाज्या व्यवस्थित राहतात. तर इथे ही वांगी आहेत माझ्याकडे. आता मी गावाला गेलो होतो, तिकडनं मी ही वांगी आणली होती. त्याच्यानंतर याच्यामध्ये आहे काकडी, आणि याच्यामध्ये या मिरच्या आहेत ज्या आपण भजीसाठी वगैरे वापरतो, त्या मिरच्या आहेत. आणि याच्यामध्ये लिंबू आहेत. लिंबू देखील यांना बरेच दिवस झाले, 7-8 दिवस झाले, अजून खराब नाही झालेत. तर याच्यामध्ये मी असं ठेवून दिले. तर पुन्हा आता आपण हे व्यवस्थित जागेवर ठेवूया, आणि ज्या बाकीच्या भाज्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर या दुसऱ्या पिशवीमध्ये भेंडी आहेत. हे बघा,
याला पण मला वाटतं 7-8 दिवस झाले, पण छान आहे, अजून खराब नाही झाली आहे. हे बघा. तर याच्यामध्ये मी भेंडी ठेवली आहे आणि तुम्ही बघू शकता या रॅकमध्ये ना मी तुम्हाला इथे हा खाली कपडा दिसेल कॉटनचा, हा बघा, जो आपण किचनमध्ये वापरतो ओटा वगैरे पुसायला. तर हा कपडा मी ते खाली यासाठी ठेवलाय की भाजीमध्ये काही माती वगैरे असेल, घाण असेल किंवा काही मॉइश्चर सुटलं पाण्याचं, तरी ते खाली घाण होऊ नये, सारखं सारखं पुसायला लागतं, म्हणून मी हा कपडा ठेवलाय. या कपड्यावरती मी या भाज्या ठेवते, म्हणजे जरीच काय घाण पडली तर त्या कपड्यावरती पडेल, तर कपडा आपण तो बाहेर काढून धुवून पिळून सुकवून परत ठेवू शकतो, म्हणजे सर्व आपल्याला पुसायला लागणार नाही, म्हणून खाली मी एक कपडा ठेवलाय. त्याच्यानंतर याच्यामध्ये आहे आलं. हे आलं आपलं साधं आहे, जे आपण चहामध्ये किंवा भाजीमध्ये वगैरे वापरतो, आलं लसूणची पेस्ट वगैरे बनवायला ते आलं आहे. आणि या पिशवीमध्ये आहे ना जी ओली हळद येते, म्हणजे आल्यासारखीच असते सेम, फक्त ही आहे ना भगव्या रंगाची असते. मी तुम्हाला दाखवते. ही मी दुधामध्ये वापरते. याची देखील रेसिपी मी लवकर दाखवणार आहे तुम्हाला, की या ओल्या हळदीचं दूध कसं बनवतात, म्हणजे आपल्याला कधी सर्दी झाली किंवा खोकला झाला तर त्यासाठी खूप फायदेशीर आहे. हे बघा, आल्यासारखंच दिसायला असतं, पण ही आहे ना ओली हळद आहे. हे बघा, सेम आल्यासारखं दिसायला. ही रेसिपी मी तुम्हाला लवकरच बनवून दाखवणार आहे. खूप फायदेशीर आहे हे सर्दी खोकल्यासाठी वगैरे. तर हे मी दुधामध्ये वापरते. कधी घसा वगैरे आपला खवखवतो, खोकला लागतो, तर मी हे दुधामध्ये बनवून देते. ॲक्च्युली ही ओली हळद आहे ना, याचं दूध आम्हाला आमची आई द्यायची बनवून, त्यामुळे मला माहिती आहे की या ओल्या हळदीचं दूध बनवतात. त्याच्यानंतर इथे आहे फ्लॉवर आणि कोबी आहे. फ्लॉवर देखील आम्ही गावावरून आणलं. हे देखील आणून मला वाटतं 5-6 दिवस झाले, पण तशाने तशी फ्रेश आहे. हे बघा, कुठेही काळा नाही पडलाय. आणि कोबी आहे अर्धा कापलेला. आणि मी जास्त भाज्या भरून नाही ठेवत, म्हणजे जास्तीत जास्त 4 ते 5 दिवसाच्या भाज्या मी भरून ठेवते, म्हणजे कशा आपल्याला फ्रेश भाज्या खायला भेटतात ना, म्हणून मी जास्त भरून नाही ठेवत. 4-5 भाज्याच माझ्या फ्रीजमध्ये असतात भरलेल्या. त्याच्यानंतर याच्यामध्ये आहे टोमॅटो. टोमॅटो पण मी अशा या पिशवीमध्येच भरून ठेवलेत. असं पिशवीमध्ये ठेवलंय ना, म्हणून सगळं व्यवस्थित आटपशीर राहतं. नाहीतर मग कसं आपण असंच ठेवलं ना सगळं, की सगळ्या भाज्या मिक्स होतात आणि मग त्या काढायला पण कंटाळा येतो आणि सर्व घाण होते, म्हणून मी असं सर्व व्यवस्थित पिशवीमध्ये भरून ठेवलंय. त्यामुळे छान असं आटपशीर राहिलंय आणि दिसायला देखील खूप छान दिसतं. तर हा झाला भाज्यांचा कंपाऊंड म्हणा तुम्ही. याच्यामध्ये फळं देखील खूप छान राहतात. म्हणजे लास्ट टाइम मी आता मार्गशीर्षचे गुरुवार होऊन बरेच दिवस झाले, म्हणजे संपून, तर ती फळं देखील अजूनपर्यंत होती. काल आम्ही खाल्ली, ती पण फ्रेश, खूप फ्रेश राहिली होती. म्हणजे 7-8 दिवस जरी म्हणालात ना तरी फळं खूप फ्रेश राहतात. इथे पण ठेवू शकतो फळं या याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये पण फळं राहतात. तर तुम्ही बघितलातच आपल्या फ्रीजमध्ये केवढी जागा म्हणजे अजून उरलेली आहे. बरीच वस्तू आपण ठेवू शकतो, पण मी मोकळंच ठेवलंय. आता आपण फ्रंट साईडचं बघितलं की मी तिकडे काय काय स्टोअर केलंय ते. आता आपण डोर साईडचं बघूया की मी इथे काय काय वस्तू स्टोअर केल्यात आणि काय काय वस्तू ठेवल्या आहेत त्या. आता इथे फर्स्ट रॅकमध्ये सर्वांच्याच फ्रीजमध्ये अंड्याचा रॅक असतो, तर इथे मी अंडी ठेवली आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्हाला 2 प्लॅस्टिकचे डबे दिसत आहेत. तर याच्यामध्ये मी इथे देखील मी असे 2 चपटे डबेच घेतलेत. तर समजा कधी डिस्पेन्सरी बंद असेल किंवा आपल्याला डॉक्टरकडे जायला नाही भेटलं, तर एमर्जन्सीसाठी आपल्याकडे गोळ्या असाव्यात, तर त्यासाठी मी या डब्यामध्ये सेपरेट या गोळ्या ठेवल्या. जसं की आपल्याला घशाला कधी ती खवखवतं त्यासाठी स्ट्रेप्सिल ठेवली आहे. परत लूज मोशनसाठी, म्हणजे कधी समजा प्रवासामध्ये आपल्याला त्रास झाला तर त्यासाठी गोळी ठेवून दिली आहे. त्याच्यानंतर कधी समजा आपल्याला कणकण वाटते अंगामध्ये, तर ही डोलो 650 आहे. म्हणजे समजा कधी डॉक्टर आपल्याला नाही भेटले ना, तर हे एमर्जन्सीसाठी मी गोळ्या ठेवल्यात. तसं तर अशा बाहेरच्या गोळ्या जास्त खात नाही आम्ही, डॉक्टरकडेच जातो, पण ह्या एमर्जन्सीसाठी ठेवल्यात. तर त्याचा देखील माझा सेपरेट डब्बा ठेवून दिलाय. त्याच्यानंतर इथे हा प्लॅस्टिकचा अजून एक डबा आहे. त्याच्यामध्ये या डब्यामध्ये मी काय ठेवते, तर आपण असे काय सुट्टे मसाले आणतो ना, हे पॅकेट्सवाले, जसं की चिकन मसाला, छोले मसाला, असे इतर म्हणजे सांबार मसाला वगैरे, तर त्याचे पॅकेट आपण जेव्हा फोडून ठेवतो ना, तर हे मी असे डब्यामध्ये ठेवते. हे बघा असे, कारण जे असे ओपन ठेवले ना तर ते कुठेतरी सांडणार आणि पुन्हा ते घाण होणार आणि पुन्हा ते पुसापुसी करा, म्हणून मी असे सेपरेट एका डब्यामध्ये ठेवून देते. आणि बाकी तर हे असे फूड कलर्स आहेत जे कधीतरी मला रेसिपीमध्ये
उपयोगी पडतात, म्हणून ते डबे देखील मी असे या डब्यांमध्ये ठेवून दिले आहे. तर अशी म्हणजे जे सुट्टे पॅकेट वगैरे असतात त्यांचा पसारा होऊ नये म्हणून मी असं आर्टिफिशियल एका डब्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. तर हे 2 डबे इथे असतात. त्याच्यानंतर याच्या खालच्या रॅकमध्ये म्हणजे सेकंड रॅकमध्ये इथे मी पाण्याच्या बाटल्या ठेवल्यात. थंड पाणी जास्त आम्ही पियत नाही, पण मी 2 बाटल्या ठेवून देते. समजा कोण पाहुणे आले किंवा कधी सरबत करून पियावंसं वाटलं त्यासाठी मी ते 2 बाटल्या भरून ठेवून देते. आणि हे इथे तुम्हाला हा काचेचा जार दिसेल छोटा, याच्यामध्ये दूध ठेवते. म्हणजे कधी रात्रीचं समजा दूध उरलं तर मी या जारमध्ये भरून ठेवते. अख्खा टोप नाही ठेवत फ्रीजमध्ये, कारण ते भरपूर असं किचकट दिसतं आणि मग ती एक सवय लागते आपल्याला. म्हणून मी असं एक जार घेतलाय काचेचा, याच्यामध्ये मी उरलेलं दूध या जारमध्ये ओतून ठेवते. आणि मग सकाळी पुन्हा गरम करून, म्हणजे काय चहा कॉफी आम्हाला पियायची असेल तर ते गरम करून टोपामधून पितो आम्ही. आणि चहा तर सहसा आमच्या घरात कोणीच पित नाही, पण कधीतरी माझे वडील आले ना तर त्यांना चहा लागतो. आणि इशिकाचे पप्पा तर कॉफीच पितात. आणि इशिकाला डेली दूध लागतं, म्हणजे सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना तिला दूध लागतं. म्हणून दुधाच्या बॅगा तर डेली माझ्या घरामध्ये असतात की उरलं की मग अशा जारमध्ये मी भरून ठेवते. त्याच्यानंतर इथे तुम्हाला या 4 बॉटल्स दिसत आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता मध्ये रॅक आहे, म्हणजे आपल्याला सेपरेट काय ठेवायचं असेल ना तर हा असा पण मध्ये रॅक ठेवू शकतो हा. आणि इथे तुम्ही बघू शकता या सॉसेसच्या बाटल्या आहेत. याच्यामध्ये आपलं हॉट अँड स्वीट सॉस आहे, म्हणजे जे आम्ही नाश्त्याला वगैरे वापरतो. आणि हे तर आपले चायनीजचे सॉस आहेत, म्हणजे ब्लॅक सोया सॉस, ग्रीन सोया सॉस आणि हा आपला रेड चिली सॉस. हे कधीतरी लागतात, पण मी सॉसचे जे प्रकार आहेत ना ते एक साईडला ठेवून दिलेत. त्याच्यानंतर ह्याच्या खालच्या रॅकमध्ये काय ठेवलं हे मी तुम्हाला आता दाखवते. आता इथे आहे ही शेजवान चटणी. ही शेजवान चटणी तुम्हाला असं बघून वाटेल की मी बाहेरून विकत आणली आहे, पण ही बॉटल शेजवान चटणीचीच आहे, पण याच्या आतली जी चटणी आहे ते मी घरीच बनवलेली आहे. आणि याची देखील तुम्हाला रेसिपी जर बघायची असेल ना तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी मी अपलोड केलेली आहे. तर याची देखील लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. नक्की चेक करा कशा पद्धतीने शेजवान चटणी मी घरच्या घरी बनवली आहे. आपण जी बाहेरून विकत आणतो ना तशीच टेस्ट आहे या शेजवान चटणीला. आणि शेजवान चटणी काय मी जास्त खात नाही, कधीतरी मला यूजला येते किंवा शूटमध्ये समजा लागली तर मी आताच रिसेंटलीच बनवली आहे, 2-3 दिवस झाले. आणि याच्या आधी देखील मी बनवलेली, जेव्हा शूट होतं ना म्हणजे रेसिपी बनवायची होती तेव्हा देखील बनवलेली. म्हणजे संपली की मी लगेच पुन्हा घरी बनवते, बाहेरून विकत नाही आणत. ही बॉटल बरीच जुनी आहे, तर मी या काचेच्या बॉटलमध्येच ती शेजवान चटणी भरून ठेवते, कारण कशी छोटीशी आहे ना तर ती एक साईडला व्यवस्थित राहते. याच्यामध्ये मावेल तितकीच मी बनवते. त्याच्यानंतर इथे आहे जाम, जो इशिकाला लागतो ब्रेड सोबत, म्हणजे काहीच नाश्ता नसेल तर मग ती ब्रेडला लावून तिला आम्ही देतो. त्याच्यानंतर इथे आहेत सर्व ड्रायफ्रुट्स, जे आपल्याला कधी शिरा बनवला किंवा शेवया बनवला तर त्यासाठी लगेच घेता येईल म्हणून मी इथेच ठेवलेत. काजू आहे, त्याच्यामध्ये बदाम आणि पिस्ता आहे, ह्याच्यामध्ये चारोळी आहे आणि याच्यामध्ये आहे वेलची पावडर. ही देखील घरीच बनवली आहे. आणि याची देखील रेसिपी आहे ना आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. तर या पावडरची रेसिपी देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जरूर बघा की मी कशा प्रकारे विलायची पावडर बनवलेली आहे घरी. आणि ही इलायची पावडर बनवून पण बरेच महिने झाले, मला जवळपास 6 महिने झाले असतील, पण खूप छान अशी फ्रेश आहे. काचेच्या बाटलीमध्येच ठेवली आहे मी. आणि इथे तुम्हाला दिसत असेल लिशियसच्या बॉटल्स आहेत. कढीपत्ता पण मी अशाच लिशियसच्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवल्या. आम्ही जरा जास्तच खादाडे असल्यामुळे हे असे आम्ही लिशियसचे ना चिकनचे हे भेटतात, सॉस भेटतो जो आपण ब्रेडला वगैरे लावून खाऊ शकतो. तर हे आम्ही मागवलेले ना तर त्याच्या बाटल्या होत्या, तर मी त्याचा असा उपयोग केलेला आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला डोअरचं पण दाखवलेलं आहे की मी ते डोअरच्या साईडला काय काय ठेवलंय, फ्रंट साईडला पण काय काय ठेवलंय म्हणजे फ्रीजमध्ये हे देखील दाखवलंय. आता मी तुम्हाला फ्रीजरमध्ये काय काय स्टोअर करून ठेवलंय हे दाखवते. आता पहिल्याच्या फ्रीजला फ्रीजर वरती असायचं, पण आता सर्व जमाना पण उलटा झालाय म्हणून हे सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू पण उलट्या झाल्यात. त्यामुळे याचा फ्रीजर जो आहे ना तो खालच्या बाजूला आहे आणि फ्रीज आपला वरती आहे. तर तुम्ही बघू शकता इथे पण मी जास्त काय वस्तू स्टोअर नाही करून ठेवल्यात. तर इथे तुम्हाला जो हा बॉक्स दिसतोय व्हाईट कलरचा, हा आईस क्यूबचा आहे. हा आपण काढू पण शकतो, जॉईंट नाही आहे. हे बघा अशा पद्धतीने हा आपण बाहेर पण काढू शकतो. तर हा आईस क्यूबचा बॉक्स इथे आहे. त्याच्यानंतर इथे मी हा ट्रे ठेवलाय. हा काय आम्हाला फ्रीजवरती नाही भेटलाय. हा हिरवा ट्रे मी यासाठी ठेवलाय की समजा कधी आईस्क्रीम वगैरे ठेवलं
तर आईस्क्रीम कधी समजा सांडलं तर याच्यावर पडू नये, म्हणजे आपलं काम वाचतं. त्यामुळे मी सर्व सिस्टमॅटिकली ठेवलंय. तर हा ट्रे मी याच्यामध्ये ठेवलाय आणि हा जो डब्बा दिसतोय तुम्हाला हा रिकामी आहे. हा मी यासाठी ठेवलाय, आता तुम्हाला माहिती असेल मटारचा सीझन आलाय म्हणजे हिरवे वटाणे. तर मी एकदम 5-6 किलो भरून ठेवते आणि सोलून ते मी या डब्यामध्ये भरून ठेवते आणि हा डब्बा मी असा फ्रीजरमध्ये ठेवते. म्हणजे ते मटार आहेत ना आपल्याला 1 वर्षापर्यंत सहज जातात. म्हणून मी असं डब्यामध्ये 5-6 किलो किंवा त्या डब्यामध्ये जेवढं मावेल तेवढे मी हिरवे वटाणे म्हणजे आपण त्याला मटार म्हणतो ते मी भरून ठेवते. तर तो त्यासाठी डब्बा आहे. तर आता अजून मटार स्वस्त नाही झालेत म्हणून मी भरले नाहीत, पण आता लवकरच स्वस्त होतील फेब्रुवारी एंडपर्यंत वगैरे, तेव्हा मी त्याच्यामध्ये भरून ठेवणार. आता इथे खालच्या बाजूला अजून एक असं बकेट आहे, जसं वरच्या फ्रीजमध्ये आहे भाज्यांसाठी वगैरे तसंच खाली देखील आहे. तर इथे आपण जे मटार वगैरे एक्स्ट्रा जे आपण भाज्या वगैरे भरतो ना, म्हणजे कडधान्य म्हणा, इथे पण आपण मटार ठेवू शकतो. आता मी हा मटारचा डबा इथेच ठेवणार आहे आतमध्ये, तात्पुरता खाली आहे म्हणून तो मी इथे ठेवलाय वरती. नाही तर इथे काय आईस्क्रीम वगैरे असेल ते मी इथे या ट्रेमध्ये ठेवते. तर इथे मी कडधान्य ठेवलेत. कडधान्य आणि एक्स्ट्रा जे ड्रायफ्रुट्स असतात काजू किंवा बदाम म्हणा, ते फ्रीजरमध्ये ठेवले ना की त्याला कीड नाही लागत आणि खराब नाही होत. आता हा जो प्लॅस्टिकचा डब्बा आहे ना, हा प्लॅस्टिकचा डब्बा या बकेटमध्ये होता, हा बकेट मी बाहेर काढलाय. तर याच्यामध्ये सर्व कडधान्य आहेत. हे बघा मी जास्त नाही भरत, 1.5 किलो जसे भरून ठेवलेत. वाल आहेत, काळे मसूर आहेत, हिरवे वटाणे आहेत, त्याच्यानंतर सफेद वटाणे आहेत जे पाणीपुरीसाठी वगैरे लागतात मला. तरी मी थोडीशी भरून ठेवते, कारण कडधान्य मी जास्त नाही बनवत, कधीतरी आठवड्यातून एकदा बनवते. तर हे कडधान्य असे मी फ्रीजरमध्ये ठेवून देते, म्हणजे याला कीड नाही लागत, खराब नाही होत, म्हणून मी फ्रीजरमध्ये ठेवून देते. त्याच्यानंतर लाल चणे आहेत, ते देखील मी फ्रीजरमध्ये ठेवलेत खाली. त्याच्यानंतर आहे हे आपले कच्चे शेंगदाणे. आता कच्चे शेंगदाणे तुम्हाला माहिती असेल याला लगेच बुरशी पकडते किंवा याला लगेच कीड येते, म्हणून हे देखील मी फ्रीजरमध्ये ठेवले. जसं माझं शेंगदाण्याचं कूट वगैरे संपलं की मी हे पुन्हा भाजून त्याचं शेंगदाण्याचं कूट बनवून घेते, पण एक्स्ट्रा असतील ते मी फ्रीजरमध्ये ठेवून देते, म्हणजे ते खराब नाही होत, जास्तीत जास्त दिवस टिकतात. साधारण 3 ते 4 महिन्यापर्यंत खूप छान राहतात, म्हणून फ्रीजरमध्ये ठेवले. आणि या डब्यामध्ये जास्त जे एक्स्ट्रा जे ड्रायफ्रुट्स आहेत ते ठेवलेत मी. आणि वरती तुम्ही बघितलं असेल फ्रीजमध्ये जे मी काचेच्या बॉटल्समध्ये ड्रायफ्रुट्स ठेवलेत, ते संपले ना त्याच्यामधले की मी हे पुन्हा यातले त्यामध्ये भरून ठेवते, पण जे एक्स्ट्रा आहे ते मी फ्रीजरमध्ये ठेवून देते, म्हणजे ते अगदी छान राहतात. आणि तुम्हाला असं बघताना असं वाटेल की मी सर्व गोष्टी फ्रीजमध्येच ठेवल्या आहेत का किंवा फ्रीजरमध्येच ठेवल्या आहेत का. आता ॲक्च्युली या सर्व ज्या वस्तू आहेत ना, म्हणजे कडधान्य म्हणा किंवा शेंगदाणे किंवा ड्रायफ्रुट्स म्हणा, या सर्व फ्रीजरमध्ये ठेवल्या ना, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त काळ टिकवायच्या असतील तर त्या फ्रीजरमध्ये ठेवल्या ना तरच ते चांगल्या राहतात. पण ॲक्च्युली कसं पहिलं आपलं लहान फ्रीज होतं ना, त्यामुळे मला या ठेवायला सर्व वस्तू भेटायच्या नाही, त्यामुळे पहिलं मी असं थोडंच भरायची आणि डब्यामध्येच ठेवून द्यायची. पण आता कसं आपला मोठा फ्रीज आहे आणि फ्रीजमध्ये खूप स्पेस आहे, त्यामुळे मी फ्रीजमध्येच ठेवते, म्हणजे ते कसं जास्तीत जास्त काळ टिकतं. आणि जर आता का सगळ्यांकडेच असा मोठा फ्रीज असेलच असं नाही आहे, तर तुमच्याकडे जर लहान फ्रीज असेल आणि तुम्ही त्याच्यामध्ये स्टोअर करू शकत नाही, तर तुम्ही म्हणजे आपण किचनमध्ये जे डबे ठेवतो स्टीलचे म्हणा किंवा प्लॅस्टिकचे म्हणा, तर त्याच्यामध्ये पण आपण ह्या सर्व वस्तू कशा स्टोअर करायच्या त्या देखील आपल्या किचन टूरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर ती देखील व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि किचन टूरची जी व्हिडिओ आहे त्याची देखील मी लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही नक्की किचन टूर बघा. आपली होम टूर देखील मी करून दाखवलेली आहे, पण त्या होम टूरमध्ये आपला मोठा फ्रीज नव्हता, तुम्हाला त्याच्यामध्ये छोटा फ्रीज बघायला मिळेल. आता हा मोठा फ्रीज तर आता आपण रिसेंटली घेतला, 1-1.5 महिना झाला. तर अशा प्रकारे हा खालचा सेटअप आहे म्हणजे फ्रीजरमधला. आणि जो फ्रीजरचा जो डोअरचा साईड आहे ना, इकडे पण एक हे आहे रॅक आहे, त्याच्यामध्ये तर मी एवढं काही ठेवलं नाही, फक्त याच्यामध्ये हे मी चंदन ठेवले, हे कधीतरी लागतं तर त्यासाठी मी चंदन ठेवले. आणि हे म्हणजे काय समजा आपल्याला सूज वगैरे आली तर हे शेकवण्यासाठी आहे बर्फ, तर ते इथे मी ठेवून दिलंय. त्यामुळे खाली पण असं काय तुम्हाला किचकट बघायला मिळणार नाही, मी असं सिंपल आणि व्यवस्थित सुटसुटीत सगळं सामान ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्या भल्या मोठ्या फ्रीजची टूर म्हणू शकता झालेली आहे. तुम्हाला दाखवलंय मी फ्रीज कोणता घेतला आणि कशा प्रकारे तो ऑर्गनाइज केलाय.
आता त्याहून पण तुम्हाला जर काय बदल करावासा वाटला, म्हणजे तुम्हाला फ्रीजमध्ये काय असं वाटलं की अशा पद्धतीने इथे या वस्तू लावा, अशा प्रकारे असे म्हणजे डबे घ्या, अशा प्रकारे लावा, तर तो बदल देखील तुम्ही मला सांगू शकता कमेंटद्वारे. म्हणजे माझ्यातर्फे मी तो प्रयत्न नक्की करेन. आणि अशा प्रकारे आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक रेसिपीची किंवा प्रत्येक व्लॉगची मी लिंक देत असते, तर तुम्ही नक्की चेक करा. प्रत्येक रेसिपीची प्लेलिस्ट असते, म्हणजे मसाले म्हणा किंवा भाताचे प्रकार म्हणा, असे प्रत्येक रेसिपीची प्लेलिस्ट मी प्रत्येक रेसिपीच्या लिंकमध्ये म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते. तर या देखील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक रेसिपीची प्लेलिस्ट देईन, नक्की चेक करा. म्हणजे तुम्हाला जर कुठली रेसिपी बनवायची असेल तर तुम्ही ती प्लेलिस्ट ओपन करून ती रेसिपी तुम्ही बघू शकता. तर आजचा आपला व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजच्या आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपी सोबत आणि येणाऱ्या नव्या व्लॉग सोबत.